राज्यात लवकरच नव्या हिंदुत्ववादी पक्षाचा उदय होणार असल्याचं लक्षवेधी वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी केलेलं आहे. राज्यात लवकरच नव्या हिंदुत्ववादी पक्षाचा उदय होणार असल्याचं लक्षवेधी वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदेचे कट्टर समर्थक औरंगाबादचे बंडखोर आमदार संजय शिरसाट माझ्यासोबत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, मातोश्रीवर पहिला लेटर बॉम्ब आणि त्यानंतर व्हिडिओ बॉम्ब जो टाकला तो तुम्ही टाकला, खरंच मातोश्रीवर नाराज होते का? मी मातोश्रीवर नाराज नव्हतो. मातोश्रीच्या आजूबाजूला जे काही लोक फिरत होते त्यांच्यावर नाराज होतो. आणि मी जे लेटर बॉम्ब टाकला, तुम्ही जे बॉम्ब म्हणता, ती माझी भूमिका मी स्पष्ट मांडण्याचा प्रयत्न केला. आणि आजही तुम्हाला सांगतो, आम्हाला उद्धव साहेबांनी काँग्रेस राष्ट्रपतीवर जाणं हे आम्हाला आजही पसंत पडत नाही आणि ते रुचतही नाही. आता सत्तांतर झालेलं आहे, या ज्या बंडाच्या वेळेस एक महत्वाची घटना घडली की पहिल्यांदा तुम्ही सुरतला गेलात आणि सुरतला मातोश्रीवरून दूत आले होते मिलिंद नार्वेकर आणि एक तुमचे सहकारी आमदार. या बैठकीमध्ये तुम्ही पण होतात, त्या बैठकीत नेमका त्यांचा काय निरोप होता? ते निरोप घेऊन आले. त्या टायमाला शिंदे साहेब त्यांना बोलले, काय निरोप घेऊन आलात? नाही साहेब, तुमची भूमिका काय? अरे माझी भूमिका कसली? एकीकडे मला भूमिका मांडायला सांगतात, माझा निरोप घेऊन जायचं म्हणतात आणि दुसरीकडे मला गटनेत्या पदावरून काढतात. जर तुम्हाला माझ्याशी बोलायचंच होतं, माझ्याशी संवाद साधायचा होता, माझा काही निरोप घेऊन जायचा होता, तर थोडं थांबायचं ना. एकीकडं कारवाई करणं, एकीकडं संजय राऊत सारख्याने बडबड करणं आणि दुसरीकडं तुम्ही बोलणी करणं, काय निरोप देऊ तुम्हाला? शिवसेनेचे आमदार आणि प्लस अपक्ष यांनी सगळ्यांनी एका सुरात एका आवाजात सांगितलं, शिंदे साहेब तुम्ही जे काही निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असेल, म्हणून आम्ही कधीही कोणतं मंत्रीपद मिळणार आहे, कोणत्या खात्याचा कोण मंत्री होणार आहे, कोण राज्यमंत्री होणार आहे, कोण कॅबिनेट होणार आहे, याचा चर्चासुद्धा कोणत्याही आमदाराने केली नाही. कोणत्याही आमदाराने जे मंत्री होते त्यांनीसुद्धा नाही केलेली. हे विशेष या उठावाचं आहे, म्हणून आमच्याकडं तसा काही होणार नाही. शिंदेसाहेब जो आदेश देतील तो आम्हाला मान्य असेल. एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक संजय शिरसाट, त्यांचं असं म्हणणं आहे की येणारा काळ ठरवेल की राज्याची नेमकी दिशा काय असेल. कॅमेरामन संतोष शिरसाट, अशोक कारके, जय महाष्णू, औरंगाबाद.